पाताल में हाटकेश्वर के रूप में और मृत्यु लोक में महाकाल के रूप में स्थित भगवान शिव को प्रणाम समस्त लिंग स्वरूपों में हेलो हाय मित्रांनो माझं नाव प्रशांत कदम मी मजा है का ही मित्रांसोबत मी चाललो आहे उज्जैनला बाय रोड हर गुंज में घोले शंकर तांडव का शक्ति अंबर डमरू की आवाज प्यारी धरती आकाश की शरीर जब शिव का नृत्य हो भारी त्रिनेत्र की ज्योति निरंतर अर्धनहरीश्वर की महिमा कैलाश पर है धूम जाई, हर हर महादेव का नाम संसार गाए गीतों में तांडव से सब कुछ संभव उज्जैनमधील हरसिद्धी मंदिराचा इतिहास शिवपुराण आणि स्कंद पुराणाशी जोडलेला आहे शिवपुराणानुसार जेव्हा शिवाने सतीचे जळते शरीर यज्ञातून बाहेर काढले तेव्हा तिची कोपर या ठिकाणी पडली असे मानले जाते अशा प्रकारे हा मंदिराचा इतिहास आहे आणि हे भक्त संध्या आरतीचा लाभ घेण्यासाठी इथे थांबले आहेत आणि मंदिराच्या आतमध्ये आम्ही एंट्री केली पण इथे आम्हाला काही कारण असतं आम्हाला फोटोग्राफ्स आणि व्हिडिओग्राफ्स करायला भेटले नाहीत पण जेवढे काढलेत ते तुम्ही बघावे सेक्शन होताच आम्ही उज्जैन कॉरिडॉर मध्ये कॉरिडॉर बघण्यासाठी आम्ही पोहोचलो आणि पोचता क्षणी एक चुमुकलीने आम्हाला गंधक लावले इथे हे जे काही दृश्य आहेत आणि घोले शंकर तांडव का शक्ति अंबर डमरू की आवाज प्यारी धरती आकाश की शरीर जब शिव का नृत्य हो भारी त्रिनेत्र की ज्योति निरंतर अर्धनारीश्वर की महिमा कैलाश पर है धूम जायी हर हर मात्री महा का सर्वलिंगमे आकाश में तारक लिंग के रूप में पाताल में आटकेश्वर के रूप में और मृत्यु लोक में महाकाल के रूप में स्थित भगवान शिव को प्रणाम समस्त लिंग स्वरूपों में विद्यमान भगवान शिव को सादर नमस्कार नाभितेश उज्जैन का टूट बंधन है महाकाल के साथ जो महाकाल स्तोत्र में उल्लिखित है உஜய மகா மகாலை மகாக்கா மகாகிணம் நமா பார்வீ பதி अति सुंदर अतिप्रतिम हा लाईट शो होता त्याचप्रकारे आमचा इथे डे वन इथे झोपला आहे सेकंड पार्टसाठी कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करा